Good morning. Myself, Dr. Yogesh Pathinge, Assistant Professor in Commerce, GS College of Commerce, Pata. Today we are going to discuss a new point of this international business environment, MCOM second year, fourth semester lecture, privatization of public sector units. As in last lecture, we discussed privatization of public sector units and we discussed the points which are in favor of privatization of public sector units. Today we are discussing the points which are actually against the privatization of public sector units. You are seeing there are 6 points as you are seeing on screen. There are 6 points which are actually the arguments against. म्हणजे विरोधात्मक ही स्टेटमेंट्स आहेत जी विरोध करतायत की पब्लिक सेक्टर युनिट्सचं प्रायव्हेटायझेशन व्हायला नको. तर या 6 आर्ग्युमेंट्सवर आपण आजच्या लेक्चरमध्ये चर्चा करूया. पहिलं जे आर्ग्युमेंट आहे की एनकरेजेस मोनोपोली ग्रोथ. Naturally it is what we are seeing right from the past, that when you are actually privatizing a particular industry, then actually there will be the interference of private management. Government will actually just don't have that much interest in management of that company. So there is a lot of chance of a monopoly growth in that particular public sector unit which is now privatized. म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे एक पब्लिक सेक्टर युनिट होतं, पण त्याचं जे प्रायव्हेटायझेशन झालं, तर प्रायव्हेटायझेशन झाल्यानंतर एक अशी तिथे शंका निर्माण होते, एक स्थिती निर्माण होते की तिथे मोनोपोली ग्रोथ राहू शकते. मोनोपोली ग्रोथ म्हणजे त्या कंपनीवर पूर्णपणे हे प्रायव्हेट मॅनेजमेंटचा त्याच्यावर वर्चस्व राहील. गव्हर्नमेंटनी अगोदरच म्हणजे तिथून स्वतःचं अंग काढून घेतल्यामुळे त्यांचे निर्णय तिथे कितपत लागू होतील ही शंका राहते. ओके, देर विल बी ऑलवेज अ गव्हर्नमेंट रूल्स विच आर गोइंग टू बी व्हॉट वी कॅन से, दे हॅव टू फॉलो दोज रूल्स. there is a compulsion, they just can't get out of the system of in the entire system that we had in our country. But again, when you are talking about a private company, then there is always a chance of monopoly because they are actually working for profit. When we see the companies which are in public sector units, actually there is always one what we can say atmosphere is there that we are not here to earn the profits, we are here to actually serve the society because we are actually working in public sector units. तर ती एक शंका, ती एक स्थिती प्रायव्हेट कंपनीजमध्ये राहत नाही, कारण त्यांना तिथे नफा कमवायचा असतो. जे प्रायव्हेट मॅनेजमेंट आहे त्यांनाही त्यांचं प्रॉफिट त्यातून काढायचं असतं. म्हणून एक पहिलं आर्ग्युमेंट जे आहे, जे आपल्याला पाहायला मिळते आहे प्रायव्हेटायझेशन ऑफ पब्लिक सेक्टर युनिट्समध्ये, दॅट आर्ग्युमेंट अगेन्स्ट आहे ते आहे एनकरेजेस मोनोपोली ग्रोथ, कारण याच्यामध्ये मोनोपोली ग्रोथ वाढू शकते. दुसरं आहे अब्सेन्स ऑफ इंटरेस्ट. ॲक्च्युली दिस इज नॉट दॅट मच वी कॅन से दी अप्लिकेबल टू इच अँड एव्हरी कंपनी, बट अगेन आपण असं म्हणू शकतो की एक त्याच्यामधला गव्हर्नमेंटचा जो एक इंटरेस्ट आहे, गव्हर्नमेंटचा जो एक रस आहे किंवा शासनाचं जे त्याच्यामधलं वर्चस्व राहतं, अधिकार राहतं, ते पूर्णपणे संपून जातं, जे तुम्हाला एक प्रायव्हेट सेक्टर युनिट्समध्ये, प्रायव्हेट सेक्टर कंपनीजमध्ये पाहायला मिळत नाही. आणि ते योग्य पण आहे, कारण जसं आपण एकदा पाहिलं की जसं एखादी पब्लिक सेक्टर कंपनी आहे आणि पब्लिक सेक्टर कंपनीमधून गव्हर्नमेंटनं आपला सर्व शेअर्स विकले, and now that company is now completely private sector company, then government hasn't any role in that particular company to show their interest. म्हणून आपण असं म्हणू शकतो की जेव्हा पब्लिक सेक्टर कंपनीचं प्रायव्हेटायझेशन होतं त्यामधून मग गव्हर्नमेंट स्वतःचं एक स्वारस्य, स्वतःचा इंटरेस्ट त्यातून काढून घेतात, अँड दॅट इज नॉट गुड फॉर पब्लिक, दॅट इज नॉट गुड फॉर द कस्टमर्स, दॅट इज नॉट गुड फॉर द शेअर होल्डर्स, बिकॉज नाव दॅट कंपनी इज कम्प्लिटली अ private limited company, and in that case it is not in favor of the shareholders or what we can say the consumers, because there is always a chance that की आपण असं म्हणू शकतो की त्या कंपनीचे शेअर होल्डर्स किंवा जे कस्टमर्स राहतात त्यांची पिळवणूक, त्यांची फसवणूक होऊ शकते. आपण इथे शक्यता वर्तवतो आहे, होतेच असं नाही, पण काही खूप सारी उदाहरणं म्हणता येणार नाहीत, पण काही उदाहरणं आपल्याला नक्कीच पाहायला मिळतील की ज्यामध्ये प्रायव्हेट कंपनीजनी त्यांच्या ग्राहकांचं किंवा त्यांच्या शेअर होल्डर्सची फसवणूक केलेली आहे. The third point is sacrifice of principles.
It is not like that government is actually implementing each and every principle, but again we have that in our mind that okay, government is always better than private sector companies, government companies are always better than private sector companies because they are not working for profits. तर आपण असं म्हणू शकतो की जेव्हा आपल्याला प्रायव्हेटायझेशन करायचं आहे पब्लिक सेक्टर युनिट्सचं आणि असे कुठले आर्ग्युमेंट्स आहेत की जे अगेन्स्ट आहे, तर तिसरं जे आहे दॅट इज सॅक्रिफाईस ऑफ प्रिन्सिपल्स. जे काही तत्व असतील, जे काही नियम असतील, ज्या काही धारणा असतील, त्याचं पूर्णपणे सॅक्रिफाईस होण्याचे चान्सेस हे प्रायव्हेटायझेशन ऑफ पब्लिक सेक्टरमध्ये आहे. कारण आपण एक असं मानून चाललेलो आहे की ज्या गव्हर्नमेंट कंपनीज आहेत किंवा जिथे गव्हर्नमेंटचा इंटरफेरन्स आहे तिथे प्रॉफिट मोटिव्ह हा नसतो आणि तिथे नियमाप्रमाणे काम चालतं, ही एक शक्यता आपण वर्तवतो आहे. पण जेव्हा याच कंपन्यांचं प्रायव्हेटायझेशन होईल आणि तिथे जेव्हा एक प्रायव्हेट मॅनेजमेंट काम करेल, देन देर इज ऑलवेज अ चान्स दॅट द प्रिन्सिपल्स विल गेट सॅक्रिफाईस्ड. There will not be any interest from government. There is actually chance of corruptions. There are the chance of exploitations of customers or shareholders. So we can say that there is always a chance of sacrifice of principles when there will be a privatization of public sector units. So this is the third argument which is against the privatization of public sector units. The fourth one is lack of financial resources. Okay, these are the arguments which are not true 100% because these are the arguments which we cannot say that these are 100% true. But when we are actually discussing on arguments in favor and arguments against, then there is a lot of possibility. There will be a possibility that these things can take place, these things can happen. So the fourth point is lack of financial resources. जेव्हा प्रायव्हेटायझेशन केल्या जातं तेव्हा मग प्रायव्हेट मॅनेजमेंटची किती कपॅसिटी आहे फायनान्शियल रिसोर्सेस उभे करण्याची, तेही प्रश्नार्थ करावू शकते. बिकॉज गव्हर्नमेंट हॅज लॉट ऑफ ऑप्शन्स टू दॅट. गव्हर्नमेंट विल हॅव डिफरंट फायनान्शियल ऑर्गनायझेशन, डिफरंट इन बँक्स दॅट कॅन गिव्ह देम. तर मग हे लॅक ऑफ फायनान्शियल रिसोर्सेस हे ॲक्च्युली इट जनरली हॅपन्स वेन प्रायव्हेट सेक्टर कंपनी टेक्स the complete control of public sector units. कारण जेव्हा आपण गव्हर्नमेंट कंपनींचा विचार करतो किंवा गव्हर्नमेंटचा विचार करतो, दे हॅव लॉट ऑफ ऑप्शन्स टू रेज द कॅपिटल. दे हॅव फायनान्शियल ऑर्गनायझेशन्स दॅट दे हॅव दॅट क्रेडिट दॅट फायनान्शियल ऑर्गनायझेशन्स डिफरंट बिग कंपनीज कॅन लेंड देम दॅट रिक्वायरमेंट. पण जेव्हा एक प्रायव्हेट कंपनी तिथे स्वतःसाठी काही भांडवल उभारण्याचा विचार करते, नक्कीच त्यांना खूप सारी अडथळे पार करावे लागतात. खूप सारे काय म्हणू शकतो त्यांना दे हॅव दॅट रिस्ट्रिक्शन्स दॅट दे डोंट गेट दॅट मच फंड फ्रॉम डिफरंट रिसोर्सेस, डिफरंट सोर्सेस. सो दोज थिंग्स हॅपन. तर जेव्हा आपण म्हणतोय की प्रायव्हेटायझेशन ऑफ पब्लिक सेक्टर युनिट्स आपल्याला करायचं आहे, तर मग अशा काही आर्ग्युमेंट्सचा आपण इथे विचार करतोय की जे अगेन्स्ट आहेत. आणि चौथं जे अगेन्स्ट आर्ग्युमेंट आहे ते तेच आहे की जेव्हा तुम्ही पब्लिक सेक्टरचं प्रायव्हेटायझेशन कराल अँड वेन देर विल बी अ नीड टू रेज द कॅपिटल, टू रेज द मनी फॉर डिफरंट वर्क्स, फॉर एक्झाम्पल एक्सपान्शन, टू स्टार्ट न्यू to entry in a new product, to get entry in new services, they need money. That needs money, and that money has to be raised from what we can say various resources. तर मग अशा रिसोर्सेस मधून जर पैसा गोळा करायचा असेल तर त्यासाठी जे क्रेडिट लागेल, त्यासाठी एक जी तुमच्यामध्ये क्षमता लागेल ती त्या प्रायव्हेट कंपनीमध्ये असेल, हे एक प्रश्नार्थक चिन्ह तिथे राहू शकतं. सो दिस इज द फोर्थ आर्ग्युमेंट विच इज अगेन्स्ट इन प्रायव्हेटायझेशन ऑफ पब्लिक सेक्टर युनिट्स. द फिफ्थ वन इज अनगॅरंटीड प्रोग्रेस. गव्हर्नमेंट पब्लिक सेक्टर युनिट्समध्येच प्रोग्रेस गॅरंटीड आहे असं नाही. कारण ह्या सगळ्या गोष्टी पब्लिक सेक्टर कंपनीजमध्ये गव्हर्नमेंटचा कंट्रोल असताना होतीलच असं नाही आहे. पण आपण इथे जेव्हा आर्ग्युमेंट्स अगेन्स्ट म्हणतो आहे तर एक पाचवं आर्ग्युमेंट अगेन्स्ट आहे की अनगॅरंटीड प्रोग्रेस. की इथे जेव्हा एक प्रायव्हेट सेक्टर कंपनी जेव्हा चालेल तेव्हा तिथे प्रोग्रेसची गॅरंटी राहणार नाही. दॅट विल बी अनगॅरंटीड प्रोग्रेस. Because we can answer, we can questions, we can what we can say ask for the government company that
we have these are the questions and we just need the answers of these questions असं तुम्ही गव्हर्नमेंट कंपनीला किंवा गव्हर्नमेंट मॅनेजमेंटला विचारू शकता. प्रायव्हेट मॅनेजमेंटला ते तुम्ही कितपत विचारू शकता हा एक प्रश्न आहे. त्यामुळे वी कॅन से दॅट देर विल बी अनगॅरंटीड प्रोग्रेस इन केस ऑफ प्रायव्हेटायझेशन ऑफ पब्लिक सेक्टर युनिट्स. And the last point is bad industrial relations, because these private sector companies actually work for profits. So there will be immense competition, there will be a malpractices, there will be what we can say the practices which are banned by SEBI, which are banned by different departments of government. So those things happens. There will be exploitation of customer, there will be exploitation of shareholders. So these things happen when there is actually control of private management in those public sector units which are now privatized. In case of government management or public sector units which are governed by the government management, we can't say that the industrial relations will be very good. But again, because public sector units are actually they have that motive that they don't have to earn the profits. They are there to serve the people, to serve the society. So in that case we can say that the industrial relations will remain good. There will be no quarrels, there will be no exploitation of customers or shareholders. But when that public sector unit will get privatized, then there will be the problems of like these bad industrial relations. So these are the 6 arguments which are actually, we can say, these are the against of privatization of public sector units. Okay, we can't say that these 6 things will not happen when there will be a government controlling of public sector units. In that particular sense, in that particular situation, the same thing can happen. But we just can't see that. For example, railways मध्ये पहा, गव्हर्नमेंट आहे, there is a monopoly of government. बट आपण तिथे गव्हर्नमेंटला ती मोनोपोली मानत नाही, कारण आपल्याला माहिती आहे की गव्हर्नमेंट तिथे सगळ्यांचा विचार करून चालेल. पण एक प्रकारची ती मोनोपोलीच आहे. इंटरेस्टचा अब्सेन्स ऑफ इंटरेस्ट आपण पाहू शकतो. खूप साऱ्या कंपनीज अशा आहेत की त्या तशाच पडलेल्या आहेत गव्हर्नमेंटच्या. त्यामध्ये कोणाला लक्ष देण्याची गरज, म्हणजे कोणी लक्ष देत नाही. दे आर रनिंग इन लॉसेस फ्रॉम लॉट ऑफ इयर्स. we can't say that there is a sacrifice of principle, but lack of financial resources हे आपल्याला गव्हर्नमेंट कंपनीजमध्ये, पब्लिक सेक्टर कंपनीजमध्ये पाहायला मिळत आहे. अनगॅरंटीड प्रोग्रेस हे आपण एअर इंडिया आणि खूप साऱ्या कंपनीजमध्ये पाहतो आहे. बॅड इंडस्ट्रियल रिलेशन्स, ओके, दॅट थिंग डिपेंड्स अपॉन द मॅनेजमेंट ऑफ द कंपनी, वेदर इट इज प्रायव्हेट ऑर पब्लिक सेक्टर. तर हे 6 आर्ग्युमेंट्स आहेत की जे अगेन्स्ट आहेत प्रायव्हेटायझेशन ऑफ पब्लिक सेक्टर युनिट्सच्या. मागच्या लेक्चरमध्ये आपण पाहिलं प्रायव्हेटायझेशन ऑफ पब्लिक सेक्टर युनिट्स, आर्ग्युमेंट्स इन फेवर, की मागच्या लेक्चरमध्ये आपण त्याला समर्थन केलं होतं की पब्लिक सेक्टर युनिट्सचं प्रायव्हेटायझेशन झालं पाहिजे. ज्या शासकीय कंपन्या आहेत त्यांचं खाजगीकरण झालं पाहिजे. त्याचे मुद्दे आपण पाहिलेत, का झालं पाहिजे. आजच्या लेक्चरला आपण पाहिलं की पब्लिक सेक्टर युनिट्सचं जे प्रायव्हेटायझेशन होण्याचा विचार चालू आहे ते का व्हायला नको. दॅट्स वाय दिस थिंग्स कॉल्ड एज आर्ग्युमेंट्स अगेन्स्ट. ते याला मी 2 लेक्चरमध्ये याची विभागणी केली, कारण मोठा मुद्दा, मोठा पॉईंट आणि एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न हा परीक्षा संदर्भात असल्यामुळे, आता परीक्षा कशा प्रकारे होते तो भाग वेगळा, पण एक तुमचा हा कन्सेप्ट क्लिअर होण्यासाठी मी याला 2 लेक्चरमध्ये विभागलं. एक पुढचं एक लेक्चर आपलं या युनिटवर राहील आणि नंतर हा आपला फर्स्ट युनिट संपेल. तर आय होप यू अंडरस्टँड दिस थिंग व्हेरी वेल. द प्रिव्हियस लेक्चर arguments in favor privatization of public sector units, and this lecture argument against privatization of public sector units. In next lecture we will see another point which will be the last point of this particular unit. Till then, take care, stay at home. Thank you.